Hello, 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 hello. Can you hear me? Hello, can you hear me, dear students? Yes, say yes or no in the chat box. You say yes or no. Hello, dear students. Hello, hello. Can you hear me? Yes. Dear students, last time we have seen or we have started the electrochemistry, and in that we have seen Debye-Hückel theory of activity coefficients. And in that Debye-Hückel theory of activity coefficients, we have seen that what it is there. We have seen the Debye-Hückel theory of activity coefficients, and this Debye-Hückel theory of activity coefficient based on what it is there, some different factors that we have been seen, and in that different factors, what it is there, how this theory, the factors are affecting are nothing but ions are considered to be uniformly charged hard spheres. The difference in sizes or a size of positive and negative ions that we have been seen, and in that what it is that the solvent is considered to be structureless medium and the solution is considered to be very dilute. The Coulomb's law of force is applicable to the ions of the solution, according to which the force of attraction or repulsion between the charges are directly proportional to what it is there, to the product of charges q1 and q2, and inversely proportional to square of the distance between them. And accordingly we have seen how the Debye-Hückel theory is there. Now what it is there, the derivation of Debye-Hückel limiting law. Here in this derivation, it is not required. The derivation is not required. Still, being the M.Sc student, we are going to give you the idea about how the derivation is there. आपण M.Sc चे विद्यार्थी असल्यामुळे आपल्याला हे डेरिव्हेशन कशा पद्धतीने आपल्याला करता येईल ते डेरिव्हेशन आपल्याला हे करायला पाहिजे. तर काय होतंय माहिती आहे का की लेट मी सी what is going to happen. Okay then.
तर काय होतं की आपण M.Sc चे विद्यार्थी असल्यामुळे आपल्याला हे डेरिव्हेशन एक्सपेक्टेड नाही आहे तुमच्या सिलेबसला, तरी सुद्धा आपण इथे पाहणार आहोत. समजा सिंगल आयत आयन त्या इलेक्ट्रोलाइट्स सोल्युशन मध्ये आपल्याला आयडियल बिहेवियर दाखवत असेल तर ते गिब्स फ्री एनर्जी ही GI इज इक्वल टू GI नॉट KT ln CI. CI इज अ कॉन्सन्ट्रेशन, K हे हा बोल्ट्झमन कॉन्स्टंट है, GI नॉट इज द गिब्स फ्री एनर्जी ऑफ द आयन at unit concentration, and if the ion is showing the deviation from the ideality due to the ionic atmosphere, the Gibbs energy is then given by. म्हणजेच काय की आपल्याला माहिती आहे की कुठलं सोल्युशन ही आयडियल सोल्युशन नाही. आयडियल सोल्युशन नाही म्हणजेच काय की त्यांचे जे काही इंटर आयनिक फोर्सेस असतील ते जे नल असतील किंवा नील असतील किंवा झिरो असतील किंवा मग ते दे आर मुव्हिंग ऑर दे आर ऍक्टिंग ॲज ए इलॅस्टिक बॉल्स, हे अशा पद्धतीचं कुठल्याच पद्धतीचं त्या सोल्युशनचं जे काही बिहेवियर असतं ते आयडियल बिहेवियर नसतं किंवा सोल्युशनमध्ये असलेल्या आयन्सचं आयडियल बिहेवियर नसतं. त्यामुळे फॉर रियल सोल्युशन GI इज इक्वल टू GI नॉट KT ln CI GI. आता हा गॅमा काय आला इथे जो गॅमा ऍड केला गेला, हा गॅमा इज नथिंग बट ऍक्टिव्हिटी कोइफिशियंट. व्हॉट इट इज देअर? ऍक्टिव्हिटी कोइफिशियंट. आणि म्हणून हे इक्वेशन GI नॉट इज इक्वल टू KT ln CI प्लस KT ln गॅमा, कारण की लॉगॅरिथमच्या नियमाप्रमाणे ln A प्लस A इंटू B इज इक्वल टू ln A प्लस ln B, आणि म्हणून गॅमा हा ऍक्टिव्हिटी कोइफिशियंट. आता ही जी काही थर्ड टर्म ही जी ऍड केली आपण, ही कशामुळे की त्या सोल्युशन मध्ये आपण जे शिकलो आहोत आयनिक ऍटमॉस्फिअर, त्या आयनिक ऍटमॉस्फिअर मध्ये ती टर्म ही जी काही थर्ड टर्म आहे ही टर्म कशामुळे आली आहे? आयनिक ऍटमॉस्फिअर मुळे. तर ऍक्टिव्हिटी कोइफिशियंट हे या खालील पद्धतीने आपल्याला कॅल्क्युलेट करता येईल. इमॅजिन दॅट आपण त्या सोल्युशन मध्ये जे काही आयन्स आहेत त्यांचे चार्जेस जर आपण हळूहळू रिड्यूस केले तर काय होईल? त्या सोल्युशन मध्ये जे काही आयन्स आहेत ते कसे दाखवतील? पॉझिटिव्ह बिहेवियर दाखवतील, आणि ते जे काही सोल्युशन आहे आयडियल सोल्युशन बिहेवियर दाखवेल. परंतु जर आपण नाव इमॅजिन आपण जर का चार्जेस हळूहळू इन्क्रीज केले कोणाचे? त्या आयन्सचे, तर काय होतील की ते जी काही सिस्टीम आहे ते चार्जिंग प्रोसेसमध्ये, आणि त्यावेळेस समजा हा W हा इलेक्ट्रिकल वर्क इन चार्जिंग देम the ions is given by W is equal to ZI square E square upon 8 pi epsilon naught into epsilon R. आता हा ZI काय झाला? R काय झाला? रेडियस झाली. E इलेक्ट्रॉनिक चार्ज, ZI is a charge on the ions E naught, and E represents the permittivity of the vacuum and medium respectively. Now if we require the expression for work of charging the ionic atmosphere, आपण काय केलंय? त्यांना हळूहळू करंट पास केला आहे, म्हणजेच काय केलंय? त्या आयन्सला आपण चार्ज करायचा प्रयत्न केला आहे. कुठपर्यंत? की त्यांच्या ओरिजिनल चार्ज पर्यंत आपण त्यांना चार्ज करायच्या किंवा इलेक्ट्रिसिटी पास केली. तर इन चार्जिंग आयनिक ॲटमॉस्फिअर विच इज ऑब्टेन्ड बाय R इज इक्वल टू जी काही रेडियस असेल किंवा ही असेल ही R, आपण म्हटलंय की ते R इज अ रेडियस, इथे हे जे काही R इज अ रेडियस ऑफ आयन, आणि त्या आयनिक ॲटमॉस्फिअरचा जो काही चार्ज असेल जी काही रेडियस असेल दॅट विल बी गिवन बाय 1/K. म्हणजेच काय? द थिकनेस ऑफ आयनिक ॲटमॉस्फिअर. and charging the sign because the net charge on the of the atmosphere in opposite to that of ion. कारण की आपण काय करतोय? तिथे चार्ज करतोय, त्यामुळे काय करतोय? आपण इलेक्ट्रिसिटी अप्लाय करतोय, आपण चार्जिंग करतोय, त्यामुळे तो जो काही नेट चार्ज आहे तो कसा असेल? निगेटिव्ह असेल. आणि त्यामुळे W जे वर्क डन आहे ZI स्क्वेअर E स्क्वेअर इंटू K, इथे R इज इक्वल टू 1/K. डिनॉमिनेटर ऑफ डिनॉमिनेटर विल बिकम द न्यूमरेटर, त्यामुळे K इथे वरती जाईल, आणि हा K 8 इप्सिलॉन नॉट इंटू इप्सिलॉन, आणि हा डेल्टा E. हा इप्सिलॉन नॉट काय आहे? इप्सिलॉन नॉट आणि इप्सिलॉन represents the permittivity of vacuum
इप्सिलॉन नॉट आणि ई इज अ परमिटिव्हिटी ऑफ मीडियम. आणि त्यामुळे आपल्याला माहिती आहे दिस वर्क डन इज अ मायनस ऑफ डेल्टा जी. त्यामुळे दिस इज नथिंग बट द वर्क डन अँड दिस is required correction for Gibbs free energy, and it is therefore equal to the third term on the right hand side of 8.16. म्हणजेच काय, ती जी काही व्हॅल्यू आहे दिस इज नथिंग बट KT-ln गॅमा आय. इथे हा एफ आय ऍक्टिव्हिटी कोएफिशियंट साठी घेतलेला आहे, इथे आपण गॅमा घेतलेला आहे, नंतर त्याला एफ आय झाला तो. देन KT-ln एफ आय इज इक्वल टू Zi square E square into K upon 8 pi epsilon naught into epsilon. आता हा K इथे का लक्षात, इथे जो काही आहे तो काय जाईल इथे डिनॉमिनेटर मध्ये, आणि देअरफॉर हा काय इथे इथे बोल्ट्झमन कॉन्स्टंट आहे इथे का लक्षात. आणि हा स्मॉल के काय आहे, इट इज अ थिकनेस ऑफ आयनिक ॲटमॉस्फिअर, आणि देअरफॉर ln fi इज इक्वल टू Zi स्क्वेअर ई स्क्वेअर के अपॉन के. आणि हा काय होईल इथे, हा जो काही टी आहे हा टी काय होईल इथे तो सुद्धा डिनॉमिनेटरला जाईल, आणि त्यामुळे हा टी होईल. आणि जर का तुम्ही येतं का लक्षात, याला लॉग टू द बेस 10 केलं तर इथे 2.303 आला असता. हा 2.303 इकडे जाताना डिनॉमिनेटर जाईल, त्यामुळे हा डिनॉमिनेटरला 2.303. and therefore what it is that the thickness of ionic atmosphere जी आपण तिथे पहिली 1/k येतं का लक्षात is epsilon naught epsilon k upon e square sum of ni zi square, where ni is a number of ions per centimeter cube. आता जर हे 8.20 आणि 8.21 हे इक्वेशन जर कंबाईन केलेत तर हा लॉग ऑफ लॉग टू द बेस 10 एफ आय हा 1/k ची व्हॅल्यू आपण काय करणार इथे ठेवणार 1/k. आणि त्यामुळे आपलं ते जे काही इक्वेशन आहे लॉग ऑफ एफ आय किंवा ऍक्टिव्हिटी कोएफिशियंटचं, दॅट ऍक्टिव्हिटी कोएफिशियंटचे इक्वेशन विल बिकम Zi square E square 8 pi 2.303 pi k t इप्सिलॉन नॉट इंटू इप्सिलॉन. आणि ते आयनिक ॲटमॉस्फिअरची 1/k ची व्हॅल्यू जर तिथे आपण टाकली तर त्याचं उलट होईल ते E square sum of ni Zi square upon epsilon naught epsilon k into t raised to 1/2, आणि therefore is equal to Zi square E square हा Zi square. आता या इथे खाली एक ई आहे आपला, आणि त्यामुळे इट विल बिकम द ई क्यूब. देन सम ऑफ Zi ni स्क्वेअर. आता हा इथे रेस टू 1/2 आहे की नाही, म्हणजेच काय होईल ई स्क्वेअर रेस टू 1/2. म्हणजेच काय झाला हा ई होईल स्क्वेअर इंटू 2 इंटू 1/2 विल बिकम 1, आणि त्यामुळे हा होईल ई क्यूब. देन सम ऑफ ni Zi स्क्वेअर रेस टू 1/2 8 into 2.303 pi epsilon naught epsilon k into t raised to 3/2. कारण की बघा इथे k t epsilon naught आणि epsilon k epsilon epsilon naught epsilon k into t हा raised to 1/2, हा 1 plus 1/2 काय होईल, this will become the 3/2. If the concentration is in moles per dm cube, that is concentration in Cl into Ci into L ions dm cube. Therefore, Ni is the number of ions in per centimeter cube, that is thousands of Ni ions per dm cube. Hence, 1000 of Ni Zi square is equal to Ci sum of Zi Ci Zi square into L, and sum of Ni Zi square is equal to what it will become, that is हा C जो काही आहे याला या आपल्याला याची व्हॅल्यू कशाची पर सेंटीमीटर क्यूब आयन्स पर डीएम क्यूब काय होईल इथे, इट विल बिकम सम ऑफ Ni Zi square is equal to sum of Ci Zi square L upon 1000 per dm cube. आता Ci into L upon 1000 ions per centimeter cube
पर सेंटीमीटर क्यूब जर याला करायचे असेल, DM क्यूबचं पर सेंटीमीटर क्यूब करायचे असेल तर 1000 ने आपल्याला काय करावं लागेल, डिवाइड करावं लागेल आणि therefore it will become 10⁶ CI² L upon 1000 ions per meter cube. आता हे इथे आणि 1000 CIL ions per meter cube. This is in DM cube. What it is there? This is in centimeter cube. This is in meter cube, and hence Ni square is equal to 1000 L CI square. With this equation, हा जे काही 8.22 चे जे इक्वेशन आहे, that will become what it will become. आपण Ni square ची व्हॅल्यू टाकणार आहोत, log of 10 log to the base 10 activity coefficient is equal to Zi square E cube 1000 L sum of Ci square raised to 1/2 upon 8 into 2.303 pi epsilon naught epsilon k t raised to 3/2. आता बघा इथे I जी काही आयनिक स्ट्रेंथ आहे इज नथिंग बट 1/2 सम ऑफ Ci स्क्वेअर किंवा मग सम ऑफ Ci स्क्वेअर इज इक्वल टू 2I. हा 2 जर इकडे दिला तर अँड देअरफॉर हा Ni स्क्वेअर Ci स्क्वेअर जी काही व्हॅल्यू आहे ती जर आपण तुम्ही इथे सबस्टिट्यूट केली, log to the base 10 activity coefficient will become this equation Zi square E cube 1000 2Li. तो L आपला आधी आहे रेस टू 1/2 8 2.303 पाय इप्सिलॉन नॉट इप्सिलॉन के इंटू टी. आता बघा इथे झेड कॉन्स्टंट, हा ई कॉन्स्टंट इलेक्ट्रॉनिक चार्ज, 1000 कॉन्स्टंट, 2 कॉन्स्टंट, हा एवोगाड्रो नंबर कॉन्स्टंट, हा 8 2.303 पायची व्हॅल्यू कॉन्स्टंट, इप्सिलॉन नॉट कॉन्स्टंट, इप्सिलॉन कॉन्स्टंट, के कॉन्स्टंट येतं का लक्षात, आणि हा टी कॉन्स्टंट. तर मग काय होईल, या सगळ्या कॉन्स्टंटची व्हॅल्यू जर तुम्ही कॅल्क्युलेट केली तर ती किती येईल. आणि म्हणून हा Zi स्क्वेअर चार्ज, कारण की तो इलेक्ट्रोलाइट जसे जसे इलेक्ट्रोलाइट वेगवेगळे राहतील त्याप्रमाणे त्याचे चार्जेसही वेगवेगळे राहतील आणि हे आयनिक स्ट्रेंथ त्या इलेक्ट्रोलाइटच्या संख्येवरती, त्या इलेक्ट्रोलाइटमध्ये असलेल्या नंबर ऑफ आयन्सच्या संख्येवरती अवलंबून असेल आणि त्यामुळे दिस इज अ रूट I raised to 1/2 म्हणजेच काय, स्क्वेअर रूट, and therefore is equal to minus a Zi square into root I, and therefore apply जे काही log of activity coefficient equation is reduced to minus a Zi square into root I if the concentration are molar concentration. आणि a ची व्हॅल्यू जी आपण कॉन्स्टंट्स कलेक्टेड केले that is nothing but the value of a. the expression हा 8.23 8.24 आणि हा are the expression for Debye-Hückel limiting law of ith kind किंवा ith ions. The units of A are in, ही जी काही कॉन्स्टंट व्हॅल्यू आहेत या सगळ्या व्हॅल्यू यांचे युनिट्स ठेवले, ई चे, एल चे, नंतर या परमिटिव्हिटीचे, नंतर टी किंवा के बोल्ट्झमन कॉन्स्टंटचे सगळ्यांचे युनिट्स ठेवले, त्यांचे भागाकार गुणाकार केले तर it will comes out to be mole raised to 1/2 dm raised to 3/2, and by this way this is nothing but the Debye-Hückel's limiting law. आता हा जो काही Debye-Hückel limiting law for an इलेक्ट्रोलाइट साठी अप्लाय दिस वॉज द जनरल इक्वेशन. आणि मग इलेक्ट्रोलाइट साठी आपल्याला माहिती आहे ऍक्टिव्हिटी कोएफिशिएंट is nothing but the product of activity coefficient of positive ion and negative ion raised to त्यांचे number of ions raised to 1/v. म्हणजेच काय की टोटल नंबर ऑफ आयन्स 1 भागिले टोटल नंबर ऑफ आयन्स विच इज ऑन टेकिंग log to the base 10. जर तुम्ही log to the base 10 घेतल्या तर 1/v इथे मल्टिप्लिकेशनला जाईल, log to the base 10 if activity coefficient of positive ion raised to x, activity coefficient of negative ion raised to y, and therefore 1/v. आता लॉगॅरिथमच्या नियमाप्रमाणे हा रेस टू जो आहे तो काय होईल, इथे इथे मल्टिप्लिकेशनला जाईल प्लस लॉगॅरिथमच्या नियमाप्रमाणे log of u into v is equal to log of u plus log v. आणि हे जे काही रेस टू आयन्स आहेत
that will be get it to be multiplied, and therefore हा x and y इथे. The Debye-Hückel limiting law equation 8.24 जो आपण पाहिला फॉर पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह आयन, तो काय होता, log to the base 10 activity coefficient due to positive ion is equal to minus a z plus square root I, आणि तशाच पद्धतीने निगेटिव्ह आयन साठी काय होईल, minus a z minus square into root I. With these values 8.26 म्हणजेच काय, या दोघांची बेरीज काय होईल इथे, log to the base 10 1 upon v minus a z plus square root I minus z minus square y root I. इथे x आणि y नंबर ऑफ आयन्स. आता इथे a आणि रूट I आयनिक स्ट्रेंथ हे कसे आहेत, या दोन्ही टर्म मध्ये a आणि हा रूट I, तर तो आपण कॉमन काढू शकतो आणि म्हणून a रूट I अपॉन v x z square plus y z minus square. And the electrical neutrality requires, आपल्याला माहिती आहे, number of positive ion is equal to number of negative ion, and therefore our this जर आपण x z plus कशाने रिप्लेस केले, y z मायनस ने, आणि y z मायनस कशाने रिप्लेस केले, x z मायनस ने, म्हणजेच काय, याच्याऐवजी आपण y z मायनस टाकणार आणि याच्याऐवजी काय टाकणार, x z प्लस z मायनस टाकणार, तर दॅट विल बिकम a रूट I अपॉन v, आणि हा काय होईल z प्लस आणि z मायनस हा काय होईल, वी विल टेक द कॉमन बिकॉज इट इज इन द बोथ टर्म ब्रॅकेट मध्ये असलेल्या, आणि त्यामुळे a रूट मायनस a रूट I अपॉन v टोटल नंबर ऑफ मोल्स, आणि इथे काय होईल x प्लस y z प्लस इंटू z मायनस x प्लस y. आता हा v म्हणजेच काय, x प्लस y नंबर ऑफ पॉझिटिव्ह आयन इंटू नंबर ऑफ निगेटिव्ह आयन या वरच्या इक्वेशन मध्ये, आणि म्हणून आपलं इक्वेशन काय होईल, लॉग ऑफ ऍक्टिव्हिटी कोएफिशिएंट इज इक्वल टू मायनस a z प्लस z मायनस, बघा हा v आणि हा दिस इज नथिंग बट ऑल्सो v, and therefore will get cancel, आणि काय राहील नुसतं मायनस a रूट I z प्लस इंटू z मायनस. येते लक्षात, इलेक्ट्रोलाइट साठी जर तो आपण लॉ अप्लाय केला तर, आणि त्यामुळे लॉग ऑफ ऍक्टिव्हिटी कोएफिशिएंट, लॉग ऑफ ऍक्टिव्हेशन कोएफिशिएंट एफ किंवा लॉग ऑफ ऍक्टिव्हिटी कोएफिशिएंट गॅमा इज इक्वल टू लॉग टू द बेस 10 गॅमा मायनस a z प्लस इंटू z मायनस इंटू रूट I. And by this way, this is the nothing but Debye-Hückel limiting law for an electrolyte. आता या इक्वेशनचे टेस्टिंग कसं करणार, नाउ दिस इक्वेशन इज सपोज दिस इक्वेशन इज ऑफ द फॉर्म y इज इक्वल टू mx प्लस c. बघा आता समजा ही जी टर्म आहे दिस इज y, येते का लक्षात, हा एवढी टर्म काय झाली m, आणि ही काय झाली x, आणि इथे c, तुम्ही म्हणणार c कुठे आहे मग, हियर इट इज c इज इक्वल टू व्हॉट इट इज देयर, इट इज c इज इक्वल टू 0. काय, c इज इक्वल टू 0, and therefore y इज इक्वल टू mx प्लस c. m इज इक्वल टू काय व्हॅल्यू इथे मग, इथे मायनस a विच इज अ कॉन्स्टंट, z प्लस आणि z मायनस दिलेल्या इलेक्ट्रोलाइट साठी कॉन्स्टंट, आणि हे काय आहे आयनिक स्ट्रेंथ. आणि जर का तुम्ही लॉग ऑफ ऍक्टिव्हिटी कोएफिशिएंट वर्सेस रूट I हा ग्राफ प्लॉट केला, तर इट इज अ स्ट्रेट लाईन पासिंग थ्रू ओरिजिन. व्हॉट इट इज देयर, हा जो काही ग्राफ आहे हा ग्राफ कसा असेल, लॉग ऑफ स्ट्रेट लाईन पासिंग थ्रू ओरिजिन, कारण की इथे काय आहे इंटरसेप्ट हा कसा आहे 0, त्यामुळे दिस ज्या ज्या वेळेस इंटरसेप्ट 0 असेल त्या त्या वेळेस y ऍक्सिस वरचे इंटरसेप्ट 0 असेल त्या त्या वेळेस काय असेल, दॅट ग्राफ विल बी ऑलवेज पासिंग थ्रू ओरिजिन. आणि म्हणून हा जो काही प्लॉट आहे इज अ स्ट्रेट लाईन पासिंग थ्रू ओरिजिन, आणि तो जो काही स्लोप असेल m, it is nothing but minus a z plus into z minus. The slope thus depends on charges वरती अवलंबून असतो. For 1 electrolyte slope काय असेल, a असेल. For 1 आणि 2 electrolyte हा स्लोप किती असेल, 2a असेल. and बाकी इलेक्ट्रोलाइट साठी
पण अशाच पद्धतीने आपल्याला अप्लाय करता येईल. आता हे जे काही इक्वेशन येतं का लक्षात, 8.25 शोज ही जी काही फिगर आहे, दिस फिगर शोज प्लॉट ऑफ minus log of activity coefficient of various complex cobalt amine in aqueous solution versus root I. हे कॉम्प्लेक्स साठी आहे कुठला, कोबाल अमाइन्स. इट कॅन बी सीन दॅट द एग्रीमेंट बिटवीन द थेरी अँड एक्सपेरिमेंट इज सॅटिस्फॅक्टरी. आता आपण ते जे काही इक्वेशन पाहिलं आणि जे एक्सपेरिमेंटल करू त्या दोघांमध्ये हा जे काही इक्वेशन आहे दॅट इज वेल अप्लाइड किंवा ॲग्रीमेंट किंवा सारखंच दाखवतं. इट कॅन बी कन्क्लुडेड दॅट फॉर स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट इन व्हेरी डायल्यूट सोल्युशन द लॉ इज सॅटिस्फॅक्टरी फॉर स्क्वेअर रूट of ionic strength and equal to 0.1 or less for electrolyte having Z plus into Z minus up to 3. However, the electrolytes with Z plus and Z minus higher than 3, the agreement is not seen for the square root of ionic strength equal to 1. 0.1 म्हणजेच काय की डायल्यूट सोल्युशन साठी जवळपास लोअर कॉन्सन्ट्रेशन साठी हा जो काही रूट आहे किंवा आयनिक स्ट्रेंथ आहे ती जवळपास किती असते, 0.1 असते. आणि ज्या इलेक्ट्रोलाइट मध्ये Z प्लस आणि Z मायनस हे तीनापेक्षा जास्त असेल तर हे इक्वेशन काय दाखवतं, व्हेरिएशन दाखवतं. आणि ते जे काही हे असेल रूट आय जो आयनिक स्ट्रेंथ इज नॉट इक्वल टू 1. डेव्हिएशन, मग तशा इलेक्ट्रोलाइट साठी काय डेव्हिएशन दाखवेल. आणि त्यामुळे अशा इलेक्ट्रोलाइट साठी ज्यांचं Z प्लस आणि Z मायनस हा जो काही प्रॉडक्ट आहे हा तीनापेक्षा जास्त असेल किंवा 3 असेल, तर तीनापेक्षा जास्त असेल त्यासाठी तिथे काय दाखवतं, ते डेव्हिएशन दाखवतं. म्हणजेच तो लॉ इज नॉट सॅटिस्फॅक्टरीली अप्लाय अँड द लॉ फाउंड टू अप्लाय सॅटिस्फॅक्टरीली ओनली ॲट एक्स्ट्रीमली लो कॉन्सन्ट्रेशन आणि हायर कॉन्सन्ट्रेशनला देर आर significant deviation. The law predicts that plot of log of activity coefficient versus root of ionic strength will be a straight line with a negative slope. हा बघा स्ट्रेट लाईन जरी असला आणि त्याचा स्लोप काय असतो, निगेटिव्ह असतो, -a Z plus into Z minus. For number of electrolyte, it has been found that at a very low ionic strength, value of log of activity coefficient does not show the linear behavior. बघा काही याच्यासाठी लिनियर बिहेवियर, लिनियर म्हणजे स्ट्रेट लाईन दाखवत नाही, लिनियर बिहेवियर विथ रूट आहे विथ द करेक्ट स्लोप. म्हणजेच काय आपल्याला माहिती आहे की आपण कर्व जे काही असतील त्यांचे आपल्याला स्लोप काढता येत नाही ॲट हायर रूट आय व्हॅल्यूज because the activity coefficient becomes less negative and then predicted by the law. What it is there? For sufficiently high ionic strength, log of activity coefficient actually attains the positive value. This deviation can be explained and corrected as follows. In the deviation of Debye-Hückel limiting law, the ions were treated as the point charges, which is small charges, and the fact that ions occupy the space with neglected, म्हणजे जर का ते पॉइंट चार्जेस असेल तर ते त्या सोल्युशन मध्ये जी काही स्पेस अप्लाय म्हणजे ऑक्युपाय करतात that will be very less, and this will result no serious error if the radius of ionic strength is larger than that of ions. This is satisfied only in dilute solution. However, for concentration about 0.1 molar किंवा त्याच्यापेक्षा जास्त, the radius of ionic strength is about the same order as that of ions. In such a solution, the assumption that ions are point charges leads to the serious error. Modification of मग असं जर का असेल तर आपल्याला त्या याच्यामध्ये इक्वेशन मध्ये काय करावं लागेल, मॉडिफाय करावं लागेल किंवा मॉडिफिकेशन करावं लागेल. And therefore the theory is modified in such a way that centers of ions cannot approach the centers of another closer than that of distance. आपल्याला माहिती आहे जर दोन आयन्स असतील तर दोन आयन्सचे सेंटर कधीही कोइन्साइड होणार नाही,
त्या दोघांमध्ये डिस्टन्स असेल, कारण की दिस विल डिपेंड अपॉन द फोर्स ऑफ अट्रॅक्शन, आणि त्यामुळे ते जे काही डिस्टन्स असेल दोन आयन्स मधलं ते जे किती असेल आय असेल किंवा आयनिक डायमीटर असेल. अँड इफ it measures A is the mean distance of approach of one another ions to the central ion. If, however, allowance for the size of ions is made, uh, therefore what it is there, हा जो काही activity coefficient है, that will be Z square E square K upon 8 pi K T epsilon naught into epsilon. आणि आपल्याला या केला तो जो काही के आपण आयनिक ॲटमॉस्फिअरचं जे काही साईज पाहिली होती आपण, दॅट विल बिकम 1/1 प्लस के इंटू ए. and the Debye-Hückel limiting law therefore takes the form, की जो काही Debye-Hückel limiting law होता आपला, log of activity coefficient is equal to a z square root I upon 1 plus alpha b root I. आता हा b कॉन्स्टंट आहे आणि हा जो काही अल्फा आहे, दिस इज नथिंग बट द डिसोसिएशन constant. The corresponding equation for mean activity coefficient of electrolyte is log of gamma is equal to a z plus z minus into root I upon 1 plus alpha b root I. आता z स्क्वेअर म्हणजेच काय, z प्लस इंटू z मायनस, कारण की and therefore the equation 8.31 म्हणजे हे equation leads to the curve B in 8.6. However, it cannot be explained the positive value of log of gamma. In order to explain these positive values of the orientation of the solid molecule by the ionic atmosphere is taken into account. The correction was applied by Hückel and the equation 8.31 is modified as log of gamma is equal to minus a z plus z minus root I upon 1 plus alpha b root I plus c into I. आता ही जी काही टर्म आहे त्या सॉल्व्हंटमुळे, या सॉल्व्हंटमुळे मॉलिक्युलमुळे, दिस इज वेअर सी इज अ कॉन्स्टंट, आलं का लक्षात. अँड सी आय टर्म is known as salting effect, salting out term, and this explains the experimental curve. हा जो काही C आहे हा experimental curve C, salting effect मुळे हायर कॉन्सन्ट्रेशन सोल्युशन साठी. नाउ द नेक्स्ट थिंग इज अ ट्रान्सपोर्ट नंबर. आपल्याला माहिती आहे जर का एखादा इलेक्ट्रोलाइट घेतला त्याला सोल्युशन मध्ये टाकला तर काय होतं, आयन्स आर मुव्हिंग, येतं का लक्षात, आयन्स आर मुव्हिंग, आणि प्रत्येक आयनला काय असतो, चार्जेस असतो, दे आर मुव्हिंग कंटिन्युअसली आणि दे विल कॅरी द चार्जेस और दे विल कॅरी द करंट. आणि ते जे काही मायग्रेशन असतं पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह आयन्सचं त्या सोल्युशन मध्ये कंटिन्युअसली होत राहतं. आणि द फ्रॅक्शन ऑफ टोटल करंट म्हणजेच काय, जर समजा तो इलेक्ट्रोलाइट जे असेल, समजा करंट किती असेल 1 एम्पियर, तर पॉझिटिव्ह आयन आहे तो काही करंट कॅरी करतो, निगेटिव्ह आयन आहे तो काही करंट कॅरी करतो. आणि त्यामुळे धीज आयन्स आर, जर का ते चार्ज पार्टिकल्स आहेत, ऑफकोर्स दे विल कॅरी द करंट. and therefore for example in the dilute solution MgSO4, the fraction of total current carried by Mg2 plus is 0.38 आणि fraction of total current carried by the sulfate ion is 0.62. आता या Mg प्लस च्या 0.38 करंट कॅरी करतो आणि हा SO4 मायनस 0.62 करंट कॅरी करतं, कारण की हा Mg प्लस काय आहे, मॅसिव्ह, आणि याची साईज कशी आहे, जास्त, किंवा हा जड आहे, आणि हा 0.62 कसा आहे, हा हलका आहे. म्हणजेच काय की याचा स्पीड कसा आहे Mg2 प्लसच्या कमी आहे, आणि याच्या चार्जेस कोणाच्या सल्फेट आयनचा कसा आहे, जास्त आहे, कारण की लाइटर पार्टिकल विल मूव फास्टर, त्याच्या लक्षात, दॅन द हेवियर पार्टिकल. आणि त्यामुळे हा Mg2 प्लस हेवियर पार्टिकल आहे आणि हा जो काही सल्फेट आयन आहे दिस इज अ लाइटर पार्टिकल. and therefore the greater fraction of total current is carried by the SO4 ions because
these ions move faster than Mg2 plus ion, कारण की तो हलका आहे. If positive and negative ions in the solution move with equal speed, each will carry the same quantity of current. However, when the speed of the positive and negative ions are not same, and the faster ion moving ion will carry greater fraction of total current in a given period of time than the slower moving ion. येतं आपल्याला माहितीच आहे की जो असं आपण जर का एक्झाम्पल घेतलं, वीक पर्सन म्हणजे काय, प्रकृतीने जर का तो स्लिम असेल तर तो प्रकृतीने जास्त हेवियर असलेल्या व्यक्तीपेक्षा काय करेल, तो जास्त जोराने पळेल, त्याचा स्पीड कसा असेल, जास्त असेल. आणि तशाच पद्धतीने या आयन्सच्या बाबतीत सुद्धा या सोल्युशन मध्ये घडतं. आणि मग तो जो काय टोटल फ्रॅक्शन, द फ्रॅक्शन ऑफ टोटल करंट कॅरीड बाय ईच आयन present in the solution is called as the transport number of that ion. Consider, for example, an electrolyte AXBY, general electrolyte. तो कसा डिसोसिएट होतो, AXBY gives AZ plus XAZ plus, म्हणजेच काय, हा हे चार्जेस आहे, Z प्लस आणि Z मायनस. These are the x and small x and small y are the number of ions, number of positive and negative ions respectively obtained from the molecule of the electrolyte, and Z plus and Z minus are the charges, charge number. म्हणजेच काय, these are the also number. याचं लक्षात, म्हणजे एक्स ए स्क्वेअर वाय बी टू 3 जर हा A2B3 असेल तर, लक्षात. And therefore the quantity of electrolyte by x mole of Ag plus is equal to x F Z plus, where F ही काय आहे, Faraday of electricity. The quantity of electricity crossing a given cross sectional area in unit time. म्हणजेच काय की एखादा ॲटम किंवा आयन घेतला, तो ज्या पद्धतीने तो मूव्ह होतो त्या सोल्युशन मध्ये, त्या दिलेल्या एरिया मधून किंवा त्या दिलेल्या डिस्टन्स साठी किंवा एरियासाठी, दॅट विल बी एक्स एफ झेड प्लस इंटू यू प्लस. आता हा यू प्लस काय, मोबॅलिटी किंवा वेलॉसिटी ऑफ पॉझिटिव्ह आयन. आणि तशाच पद्धतीने कशासाठी, या निगेटिव्ह आयन साठी काय असेल, वाय एफ झेड मायनस इंटू यू मायनस, म्हणजे निगेटिव्ह आयन साठी, वेअर यू मायनस इज अ स्पीड ऑफ निगेटिव्ह आयन. आणि त्यामुळे द टोटल फ्रॅक्शन, द टोटल करंट काय असेल, फ्रॅक्शन ऑफ करंट कॅरीड बाय द पॉझिटिव्ह आयन आणि फ्रॅक्शन ऑफ करंट कॅरीड बाय द निगेटिव्ह आयन. लक्षात, त्यापैकी पॉझिटिव्ह आयनने किती कॅरी केलं आणि निगेटिव्ह आयनने किती कॅरी केलं. आणि सिन्स फ्रॅक्शन म्हटला म्हणजेच काय, त्याने किती, त्याच्याजवळ किती आहे डिवायडेड बाय टोटल, म्हणजेच काय की त्या टोटल पैकी त्याच्याकडे किती अमाऊंट आहे, येतं का लक्षात. हा झाला फ्रॅक्शन. आणि त्यामुळे द फ्रॅक्शन ऑफ टोटल करंट कॅरीड बाय द पॉझिटिव्ह आयन, म्हणजे पॉझिटिव्ह आयन मुळे ते किती करंट कॅरी झालं, याला आपण ट्रान्सपोर्ट नंबर ऑफ पॉझिटिव्ह आयन इज गिवन बाय T plus is equal to x f z plus u plus upon a total current. येतं का लक्षात. and therefore x z plus हा f दोघं ठिकाणी आहे, इथे पण f आहे, इथे पण f आहे आणि ह्या वरती पण f आहे, त्यामुळे इट विल गेट इट टू बी कॅन्सल. येतं का लक्षात. आणि त्यामुळे इट विल रिमेन हियर x z plus u plus upon x z plus u plus प्लस वाय झेड मायनस यू मायनस. आणि निगेटिव्ह आयन साठी सुद्धा टी मायनस ट्रान्सपोर्ट नंबर ऑफ निगेटिव्ह आयन इज इक्वल टू वाय झेड मायनस यू मायनस अपॉन एक्स झेड प्लस यू प्लस प्लस वाय झेड मायनस यू मायनस. बिकॉज सोल्युशन इज न्यूट्रल, एक्स झेड प्लस इज इक्वल टू वाय झेड मायनस. विथ धिस इक्वेशन, आपलं जे काही इक्वेशन हे जे काही असेल एक्स झेड प्लस, कारण की आपल्याला माहिती आहे की नंबर ऑफ पॉझिटिव्ह चार्जेस इज इक्वल टू नंबर ऑफ निगेटिव्ह चार्जेस. आणि त्यामुळे द मॉलिक्यूल, आपण असं म्हणतो मॉलिक्यूल तेव्हाच फॉर्म होतो आणि मॉलिक्यूल ॲज ए होल इज कन्सिडर्ड टू बी इलेक्ट्रिकली न्यूट्रल, हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे टी प्लस इज इक्वल टू यू प्लस अपॉन यू प्लस प्लस यू मायनस
and T minus is equal to U minus upon U plus plus U minus. आणि जर का या दोघांचा रेशो घेतला तर U plus upon U minus and therefore T plus upon T minus is equal to U plus upon U minus, and therefore T plus is proportional to mobility or speed of positive ion. Transport number due to negative ion is proportional to mobility or speed of negative ion, and when velocities of positive and negative ions are equal, that is T plus is equal to T minus, and the both ions contributes equally to the transport of the current. आता यासाठी मेथड कुठली आहे, एक्सपेरिमेंटल मेथड कुठे टू डिटरमाइन द ट्रान्सपोर्ट नंबर. दोन मेथड्स आहेत तिथे, एक हिटॉक्स मेथड आहे आणि दुसरी आहे मुव्हिंग बाउंड्री मेथड. आणि त्यामुळे ही जी काही मेथड आहे, आता या मेथडमध्ये इन दिस मेथडमध्ये काय होतं की कॉन्सन्ट्रेशन चेंजेस दॅट अकर्स अंडर द इन्फ्लुएन्स ऑफ अप्लाइड पोटेन्शियल आर डिटरमाइंड. म्हणजेच काय की कॉन्सन्ट्रेशन किती बदलतं जर का तुम्ही पोटेन्शियल अप्लाय केलं तर ते आपल्याला इथे काय करता येतं, मोजता येतं. and when the solution is electrolyzed between the two electrode immersed into the solution, जर का ते जे काही सोल्युशन आहे त्या सोल्युशन मध्ये दोन इलेक्ट्रोड आपण काय केले, डीप केले, तर त्या सोल्युशनचं इलेक्ट्रोलिसिस होतं. जर का तुम्ही करंट पास केलं तर बाय पासिंग द स्मॉल करंट पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह आयन्स आपापल्या परस्पर निगेटिव्ह आयन पॉझिटिव्ह इलेक्ट्रोडकडे आणि पॉझिटिव्ह आयन निगेटिव्ह इलेक्ट्रोडकडे मूव्ह होतील, अपोजिटली चार्ज इलेक्ट्रोड, अँड आर डिस्चार्ज ॲट द इलेक्ट्रोड, आणि ती त्या इलेक्ट्रोडवर काय होतात, डिस्चार्ज होतात. अँड बिकॉज ऑफ मायग्रेशन अँड डिस्चार्ज ऑफ आयन कॉन्सन्ट्रेशन चेंजेस अराउंड द इलेक्ट्रोड. म्हणजेच काय की त्या त्या इलेक्ट्रोड भोवती कॉन्सन्ट्रेशन त्या आयन्सचं काय होतं, चेंज होतं. आणि fall of concentration around any electrode is proportional to speed of ion moving away from it. म्हणजेच काय की इलेक्ट्रोलाइट सोल्युशन घेतलं, त्याच्यामध्ये दोन इलेक्ट्रोड डिप केले, पॉझिटिव्ह आयन निगेटिव्ह इलेक्ट्रोडकडे आणि निगेटिव्ह इलेक्ट्रोड आयन पॉझिटिव्ह इलेक्ट्रोडकडे जातील. म्हणजेच काय होईल की त्या त्या इलेक्ट्रोडवरती कॉन्सन्ट्रेशन हे चेंज होत राहतं, येथे लक्षात. आणि हे कशावरती अवलंबून असेल मायग्रेशन ऑफ आयन्स वरती किंवा मग स्पीड ऑफ आयन्स वरती. आणि बिकॉज मायग्रेशन डिस्चार्ज आयन कॉन्सन्ट्रेशन changes around the electrodes and the fall of concentration around any electrode, तर कशावरती, speed of ions moving away from it. Thus fall of concentration around the electrode is proportional to, of course, speed of positive ion, and fall of concentration of around the cathode is proportional to speed of anion किंवा U minus, and therefore fall of concentration around the anode upon fall of concentration around cathode is equal to U plus upon U minus किंवा मग T plus upon T minus. किंवा मग अमाऊंट लॉस्ट, कारण की कॉन्सन्ट्रेशन डिक्रीज होतं की नाही, म्हणजेच काय की अमाऊंट लॉस फ्रॉम द एनोड इज अ T प्लस, आणि अमाऊंट लॉस फ्रॉम द डिवायडेड बाय अमाऊंट लॉस बाय द cathode is equal to T plus upon T minus, किंवा अमाऊंट लॉस फ्रॉम द एनोड upon amount deposited on the cathode. त्यासाठी ही इथॉक्स मेथड दिली आहे. हे दोन येतं का लक्षात, या दोन काय आहेत, यू ट्यूब्स आहेत, सॉरी या दोन ट्यूब्स आहेत. त्या दोन्ही ट्यूब्स या यू ट्यूब्सने जोडलेल्या आहेत. या दोन्ही ट्यूबच्या खाली काय स्टॉप कॉक आहे, या यू ट्यूबला या दोन्ही बाजूला काय आहे, स्टॉप कॉक आहे, आणि खालच्या साईडला सुद्धा काय आहे, स्टॉप कॉक आहे. हे दोन इलेक्ट्रोड येतं का लक्षात, हे दोन्ही इलेक्ट्रोड, एक इलेक्ट्रोड पॉझिटिव्ह इलेक्ट्रोड, हे व्हेरिएबल रेव्होस्टॅट ज्याला आपण म्हणतो, व्हेरिएबल रेजिस्टन्स, आपल्याला रेजिस्टन्स किती व्हेरी करायचे ते थ्रू द मिलीमीटर आपल्याला करंट चेक करण्यासाठी, ही काय आहे, बॅटरी करंट पास करण्यासाठी किंवा करंट देण्यासाठी येतं लक्षात. आणि हा सिल्वर किलोमीटर, याच्यामध्ये सिल्वर सोल्युशन असेल. या दोन्ही इलेक्ट्रोडला येतं का लक्षात, या दोन्ही याच्यामध्ये काय आहे, सोल्युशन भरलेलं आहे. कुठलं, EgNO3 सोल्युशन. एक्सक्यूज मी, हॅलो लक्ष्मण,
अं, अं, नाही एवढा नको लावू. तू सकाळी लावतो तुम्ही जरा ते जमा व्हायला कापले. आवडा नाही वाटलाय एक अर्धा तास लावू देतो. हा ठीक आहे ठीक आहे. हा ठीक आहे ठीक आहे. Excuse me, sorry. The Ethos method consists of two vertical glass tube. हे दोन वर्टिकल ग्लास ट्यूब आहेत. येते का लक्षात? टुगेदर कनेक्टेड बाय यूट्यूब. ही जी काही यूट्यूब आहे या यूट्यूबने कनेक्ट केलंय. ऑल द थ्री आर प्रोव्हाइडेड विथ द स्टॉप कॉक. मी तुम्हाला सांगितलं द यूट्यूब हॅज ऑल्सो द कॅरीज स्टॉप कॉक ॲट द टॉप अँड ऑफ द टू लिम्स. द ॲपरेटस इज फिल्ड विथ AgNO3 सोल्युशन. मी तुम्हाला सांगितलं या ॲपरेटस मध्ये पूर्ण हे जे काही ब्ल्यू दिसतंय AgNO3 सोल्युशन आहे. 2 Ag इलेक्ट्रोड्स आर डीप्ड. आता हे दोन्ही Ag इलेक्ट्रोड आहेत. Ag प्लेट तुम्हाला दिसत आहेत. द ट्रान्सपोर्ट ॲपरेटस इज कनेक्टेड टू Ag व्होल्टमीटर. हा Ag व्होल्टमीटर आहे. येतं का लक्षात? हा कुठला? हा Ag व्होल्टमीटर आहे. दिस इज AG व्होल्टमीटर. आणि मग म्हणजेच त्याला किलोमीटर दॅट कंटेन्स द सेम AgNO3 सोल्युशन अँड अ बॅटरी थ्रू व्हेरिएबल रेजिस्टन्स. ती मी तुम्हाला दाखवली सांगितली. अ मिलीमीटर इज ऑल्सो दॅर. मीटर जो आपण करंट मोजण्यासाठी किंवा करंट इंडिकेट करण्यासाठी इन्क्लूड्स दॅट टू द सर्किट रीड द करंट स्ट्रेंथ. आता जर तुम्ही 10 ते 20 मिली एम्पियर हे करंट पास केलं कशामधून? सोल्युशन मधून. किती तासासाठी? 2 ते 3 तासासाठी. आफ्टर कंप्लीशन ऑफ इलेक्ट्रोलिसिस द स्टॉप कॉक ॲट द टॉप of U tube are closed and the solution from the anode compartment is drawn completely in a class of known mass. The mass of AgNO3 solution is determined and the anode solution of known mass is then titrated with the standard potassium thiocyanide. आता बघा काय केलं जातं. 10 ते 20 एम्पियर करंट 2 ते 3 तासासाठी तुम्ही पास केलं. 2 ते 3 तासानंतर ते स्टॉप कॉक काय करणार? तुम्ही दोन्ही साईडचे हे जे काही स्टॉप कॉक आहे हे स्टॉप कॉक काय करणार? बंद करणार. येतं का लक्षात? मग या एनोड कंपार्टमेंट मधलं काय करणार तुम्ही? सोल्युशन या खालच्या साईडने काढून घेणार आणि त्याला पोटॅशियम थायोसायनाइड बरोबर. येतं का लक्षात? काय स्टँडर्ड पोटॅशियम थायोसायनाइड बरोबर काय करणार? टायट्रेट करणार आणि त्याच्यामुळे आपल्याला सिल्वर कंटेंट किती हे डिटरमाइन करता येईल. आता हे व्हॅल्यूम जे तुम्ही काढलं ते समजा काहीतरी 50 ml असेल तर तेवढंच 50 ml सोल्युशन फ्रेश सोल्युशन कशाचं? सिल्वर नायट्रेटचं तेवढ्याच कॉन्सन्ट्रेशन जे घेणार आणि त्याच्यामध्ये किती Ag आहे ते सुद्धा तुम्ही पोटॅशियम थायोसायनाइड बरोबर कॅल्क्युलेट करून काय करणार? टायट्रेट करणार. समजा इलेक्ट्रोलिसिस नंतर म्हणजेच काय 10 ते 20 मिली एम्पियर करंट पास केल्यानंतर 2 ते तास किती ग्रॅम हे आला तुमच्या Ag? ए ग्रॅम Ag. येतं का लक्षात? टोटल वेट किती होतं जे असेल ते आणि त्याच्यामध्ये त्या टोटल व्हॅल्यू मध्ये त्या टोटल वेट मध्ये किती आलं? B ग्रॅम AgNO3 आहे. तर मग मास ऑफ वॉटर इन द सोल्युशन. आता समजा तुमच्याकडे तुम्ही ते टोटल सोल्युशन काढलं ते किती आहे? 50 ml सोल्युशन काढलं. त्याच्यामधून 50 ग्रॅम सोल्युशन काढलं. त्याच्यामधून तुम्हाला Ag किती मिळाला? B ग्रॅम AgNO3 मिळालं तुम्हाला. येतं का लक्षात? मग मास ऑफ वॉटर किती झालं? ते टोटल मायनस मास ऑफ AgNO3 आणि त्यामुळे ते मास ऑफ वॉटर जे that mass of water can also be calculated. येतं लक्षात?
आणि त्यामुळे ए मायनस बी ग्रॅम ऑफ वॉटर मध्ये किती ग्रॅम सिल्वर नायट्रेट आहे, बी ग्रॅम सिल्वर नायट्रेट आहे आणि त्यामुळे बी अपॉन 170. आता सिल्वर नायट्रेटचं वेट किती आहे, 170 मोल्स ऑफ AgNO3 और बी अपॉन 170 मोल्स ऑफ Ag प्लस आयन. कारण की AgNO3 जेवढे Ag असतील तेवढे NO3 असतील, त्यामुळे दॅट विल बी Ag प्लस ड्यू टू Ag प्लस आयन. समजा हे किती आहे, x. आता इलेक्ट्रोलिसिस पूर्वी म्हणजे करंट पास करण्यापूर्वी समजा किती डी ग्रॅम AgNO3 किंवा डी ग्रॅम Ag मिळाला तुम्हाला आणि मास ऑफ वॉटर किती आलं, C मायनस डी ग्रॅम. आणि त्यामुळे काय होईल, मास ऑफ दिस सिल्वर नायट्रेट in C minus D gram of water is किती है, वो 170 D upon 170 और D upon 170 moles of Ag plus ion. Hence, amount of Ag associated with A minus B gram of water म्हणजे A minus B gram of water मध्ये किती होईल, D upon C minus D into A minus B upon what it is there 170. म्हणजेच काय, जर का तुम्ही पास केलं नसतं काय हे करंट, तर तो किती राहिला असता, डी अपॉन सी मायनस डी. बरोबर आहे, किती राहिला असता, डी अपॉन सी मायनस डी. परंतु करंट पास केल्यामुळे काय झालं की एवढा एजी काय झाला, कंझ्युम झाला किंवा वापरला गेला आणि त्यामुळे तो तेवढा कमी झाला आणि त्यामुळे डी अपॉन सी मायनस डी, व्हॉट इट इज देअर, डी अपॉन सी मायनस डी इंटू ए मायनस बी अपॉन 170 moles of AgNO3 ions. समजा this is nothing but the Y moles of Ag plus ion. During electrolysis, Ag plus anode dissolves in the solution and Ag plus ions as Ag plus ion, and Ag plus ion migrates to the cathode, and the overall effect is that amount of Ag ions in the anode compartment is increases. याचं का लक्षात, आणि त्या अनोड कंपार्टमेंट मध्ये Ag प्लस आयनची संख्या वाढेल. मग जर का तो Ag प्लस डिझॉल्व होत असेल तर दिस इन्क्रीज इन अमाऊंट ऑफ Ag प्लस आयन इज इक्वल टू एक्स मायनस वाय. पूर्वी जो होता तेवढा एक्स मायनस वाय. अमाऊंट ऑफ Ag डिपॉझिटेड ऑन द कॅथोड, ते जे काही Ag मोकळे झालेले ते कुठं मूव्ह होतील, कॅथोडकडे मूव्ह होतील. त्याचं लक्षात. आणि त्याचं वेट किती असेल, W ग्रॅम. म्हणजेच काय की W अपॉन 170 इज इक्वल टू Z मोल. द अमाऊंट इज ऑल्सो इक्वल टू द अमाऊंट ऑफ Ag dissolved in anode compartment because transport apparatus and Ag plus voltmeter are connected in a series. If there were no migration of Ag plus from anode compartment, the increase in amount of Ag plus would be किती होईल, त्या anode compartment मध्ये जे काही number of Ag plus ions वाढले, that will be nothing but a Z mole. However, due to migration of increase of amount is X minus mole, hence amount loss from the anode, म्हणजे तो anode dissolve होतोय की नाही, from anode due to the migration of ions is equal to Z minus X minus Y mole. आणि म्हणून ट्रान्सपोर्ट नंबर ऑफ Ag प्लस आयन इज इक्वल टू अमाऊंट ऑफ Ag आयन लॉस फ्रॉम द एनोड अपॉन अमाऊंट ऑफ Ag डिपॉझिटेड ऑन द कॅथोड. म्हणजेच काय, जे मायग्रेट होतात कॅथोडकडे दॅट विल बी डिपॉझिटेड ऑन द कॅथोड, अँड देअरफॉर Z मायनस X मायनस Y अपॉन Z. आणि हा काय झाला, ट्रान्सपोर्ट नंबर ड्यू टू Ag आयन, अँड देअरफॉर आपल्याला माहिती आहे सम ऑफ ट्रान्सपोर्ट नंबर्स आर ऑलवेज इक्वल टू 1. आपण शिकलो याचं लक्षात. सम ऑफ पॉझिटिव्ह आयन, ट्रान्सपोर्ट नंबर ऑफ ड्यू टू पॉझिटिव्ह आयन प्लस ट्रान्सपोर्ट नंबर ड्यू टू निगेटिव्ह आयन इज इक्वल टू 1, and therefore transport number of negative ion is equal to 1 minus transport number of positive ion किंवा silver ion. If instead of Ag electrode, inert electrodes such as platinum wires are used, there will be decrease in amount of Ag plus
due to migration. In these cases, the amount of Ag plus ion lost from the anode is equal to Y minus X. Hence, transport number due to Ag plus ion is equal to Y minus X upon Z. Then the second method is there, moving boundary method. तर इथे काय होतं, या अशा पद्धतीचं वर्टिकल ॲपरेटस असतं. खाली हा CD इलेक्ट्रोड असेल, हा वरती Ag इलेक्ट्रोड असेल, हे AgCl इलेक्ट्रोड असेल आणि या इथे काय HCl सोल्युशन फिलअप केलेलं असेल वरून आणि इथे काय असेल कॅडमियम क्लोराईडचं सोल्युशन असेल. इथे लक्षात, हे काय झालं मिलिमीटर झालं करंट चेक करण्यासाठी, हे ती जी काही व्हेरिएबल रेजिस्टन्स आहे तो झाला हा आणि हा किलोमीटर झालं किंवा व्होल्ट मीटर झालं, कॉपर व्होल्ट मीटर. आता इथे काय असतं बघा, इथे इन द इथॉप्स मेथड सारखंच अ ट्यूब मार्किंग, म्हणजे ही कशी असते, ही ट्यूब कशी असेल कॅलिब्रेटेड ट्यूब असेल, इथे मार्किंग असेल या ट्यूब वरती. येतं लक्षात, इज फिटेड विथ द पीस ऑफ कॅडमियम मेटल. हा बघा इथे हा खाली बाउंड्रीला हा असेल हा कॅडमियम मेटल. येतं का लक्षात, आणि इथे सोल्युशन कॅडमियम क्लोराईडचं भरलेलं आहे. येतं लक्षात, इथे त्याच्यावरती HCl सोल्युशन भरलेलं आहे आणि टॉपला AgCl इलेक्ट्रोड आहे. द इलेक्ट्रोड्स आर कनेक्टेड टू द मिलिमीटर अँड बॅटरी थ्रू व्हेरिएबल रेजिस्टन्स. जेव्हा तुम्ही करंट पास करणार त्यावेळेस हा CD काय होतो, डिझॉल्व्ह होतो कशावरती, या इथे या एनोड वरती, आणि हायड्रोजन गॅस लिबरेट होतो आणि तो हायड्रोजन हा जर गॅस असल्यामुळे तो काय जाईल असा वरती जात राहील. येतं लक्षात, H2 गॅस इज इव्हॉल्व्ड ॲट द कॅथोड, म्हणजे याच्यावरती, and the H plus ion migrates towards the cathode. म्हणजेच काय H plus आणि H plus कंबाईन होईल, H2 तयार होईल आणि त्यामुळे तो असा गॅस वरती जात राहील. म्हणजे H plus आयन कुठे जात राहतील, मुव्हिंग अपवर्ड, आणि त्यामुळे त्यांची जागा जो काही असेल हा CD2+ जो इथे डिझॉल्व्ह होतोय ते घेत राहतील आणि त्यामुळे ते अशा पद्धतीने वरती मूव्ह होत राहतील. याचं लक्षात. आता हे जे काही HCl आहे, या HCl मध्ये मिथाइल ऑरेंज इंडिकेटर काय केलं आहे, ऍड केलेला आहे. त्यामुळे इथे आपल्याला हे कलर्ड सोल्युशन आहे आणि हे खाली कलरलेस सोल्युशन आहे. ती जी काही बाउंड्री होती कलरची, ती कलरची बाउंड्री हा CD+ आयन, हा H+ आयन वरती मायग्रेट होत असल्यामुळे त्यांची जागा CD+2 आयन घेत असल्यामुळे ती जी काही बाउंड्री आहे ती बाउंड्री कशी असेल, इथे अशी वरती सरकत राहील. इथे लक्षात. अँड द व्हॅल्यूम स्वेप्ट, म्हणजेच का तो व्हॅल्यूम किती, जर समजा हा इथे 0.5 होता आणि तो वरती जाताना किती याला 0.7 झाला, म्हणजेच किती व्हॅल्यूम मूव्ह झाला अपवर्ड 0.2. याचे रिझल्ट ऑफ बाउंड्री बिटवीन टू सोल्युशन्स मूव्ह अपवर्ड अँड द व्हॅल्यूम स्वेप्ट बाय द बाउंड्री फॉर अ गिवन क्वांटिटी ऑफ इलेक्ट्रिसिटी इज नोटेड. म्हणजे तो व्हॅल्यूम किती वरती सरकला, बाउंड्री किती वरती सरकली ते आपल्याला नोट करता येईल. कारण की ही जी काही ट्यूब आहे, ही ट्यूब कशी आहे, कॅलिब्रेटेड ट्यूब आहे. ही ट्यूब कशी आहे, कॅलिब्रेटेड ट्यूब आहे, त्यामुळे ती आपल्याला नोट करता येईल. सपोज आपण Q क्वांटिटी इलेक्ट्रिसिटी पास केली, द क्वांटिटी कॅरीड बाय द पॉझिटिव्ह आयन किती असेल, T+ इंटू Q, आणि द अमाऊंट ऑफ पॉझिटिव्ह आयन्स टू विच this corresponds to T+ Q upon F Faraday of electricity. If the C is the concentration of electrolyte in moles per liter or mole raised to mole cm³ per 1000, mg, the volume swept by the boundary is equal to T into Q upon F 1000 upon C. Is equal to हा एवढा टोटल व्हॅल्यूम V. and therefore ट्रान्सपोर्ट नंबर T+ is equal to VFC. हा जर F आणि C काय केला आपण या साईडला नेला तर काय होईल, VFC, आणि हा Q याचं का लक्षात इंटू 1000 डिनॉमिनेटरला जाईल, वेअर F इज इक्वल टू 96,500. कारण की 1 फॅरेडे इज इक्वल टू 96,500
coulomb per mole, and V is in centimeter cube, C in moles per liter, Q in coulomb, which is given by QC is equal to IA into T into S. T in second, I current I in ampere, लक्षात, and therefore ही जी काही क्वांटिटी आहे कोणाची इलेक्ट्रिसिटीची जी पास केली आपण Q coulomb is equal to IA into T into S, and by this way this is the moving boundary method. Today we have seen that is the Debye-Hückel limiting law ची जी काही derivation आहे that we have seen the Debye-Hückel limiting law इलेक्ट्रोलाइट साठी कसं आपल्याला अप्लाय करता येईल Debye-Hückel इक्वेशन. देन वी हॅव सीन द टेस्टिंग ऑफ Debye-Hückel लिमिटिंग लॉ. डेव्हिएशन काही याच्यासाठी डेव्हिएशन दाखवतात, दॅट डेव्हिएशन वी हॅव सीन. जर का ते डेव्हिएशन दाखवतात मग मॉडिफिकेशन काय करता येईल ते मॉडिफिकेशन आपण पाहिलं, आणि आपण पाहिलं ट्रान्सपोर्ट नंबर म्हणजे काय ते पण पाहिलं आपण, आणि ट्रान्सपोर्ट नंबर डिटर्मिनेशनच्या दोन मेथड्स पाहिल्या. अशा पद्धतीने हिअर वी हॅव फिनिश्ड this today's chapter as a electrochemistry, and next time we will start with the what it is there, the new chapter which is the quantum chemistry. And by this way here we'll stop our broadcast, and sometimes I have not received comments from you people in the chat box. Please in the next time you little bit whatever is there regarding the syllabus or the regarding the content, whatever we are going to delivering in the lecture, so that I can know that is I will be aware what should be done for you people. And therefore what it is there, you at every lecture you please quote some comments means what, some suggestions that what to do, what not to do, isn't it? And for that purpose at the next lecture or from the next lecture, please in the chat box you mention some what are your views that I should have to know, and therefore you put some comment in the chat box while the lecture, and therefore so that I can know what to do and what not to do, and what is the actual situation to you people, that I can know. Here we wait, here we stop our broadcast, and next lecture will be announced very soon.